दिवस आहेत सणांचे आणि उत्सवांचे, म्हणजेच आपल्या लोकांसोबत मजा करण्याचे. आणि मजा ही अपूर्ण असते खाण्याच्या पदार्थांशिवाय. आणि खाण्याचे पदार्थ जर आपण पहिल्यापासून करायला घेतले तर त्यात आपला वेळ जाणार. पण तो वेळ वाचवण्यासाठी माझ्याकडे आज एक मस्त रेसिपी आहे. ती मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तीच अंगुरी गुलाबजाम रबडी शॉर्ट्स. तर सुरुवात करूया. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते. तर चला सुरुवात करूया अंगुरी गुलाबजाम रबडी शॉर्ट्ससाठी. तर रेसिपीची सुरुवात करूया आपण गुलाबजामुननी. आणि गुलाबजामुनसाठी माझ्याकडे आहे आशीर्वाद गुलाबजामुन इन्स्टंट मिक्स. आणि इथे मी पूर्ण आशीर्वाद गुलाबजाम इन्स्टंट मिक्स घेतलाय. लाखो घरातलं विश्वासाचं नाव. आता यामध्ये आपल्याला 7.5 चमचे पाणी घालायचं आहे. ml मध्ये म्हणायचं झालं तर 112 ml आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपण भिजवूया. आता यामध्ये आपण पाणी थोडं थोडंच घालायचं आहे. आणि इथे जे आपण आशीर्वाद इन्स्टंट मिक्स घेतलंय गुलाबजामुनचं ते 250 ग्रॅम आहे. आणि इथे माझं छान मळून झालंय पीठ. आणि तुम्हाला दिसत असेल हा अजिबात चिपकत नाहीये हाताला, नॉन स्टिकी आहे. माझं इथे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे थोडंसं घट्ट आहे आणि अजून थोडं नरम हवं आहे तर तुम्ही यात थोडंसं पाणी घालू शकता. आता आपण हे 5 मिनिटं रेस्टिंगसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. चला तर आता आपण गुलाबजामच्या पाकाची तयारी करूया. मी इथे 1 किलो साखर घेतली आणि 1 किलो साखरेसाठी आपल्याला 1 लिटर पाणी लागणार आहे. मी पातेलं अगोदरच ठेवलंय. गॅस ऑन करते. त्यामध्ये आपण 1 लिटर पाणी घालूया. आता इथे मी 1 किलो साखर घेतली, ती पण आपण यामध्ये घालूया. साखर टाकून झाली आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. एक थोडंसं उकळलं की त्यामध्ये आपण इलायची पावडर घालणार आहोत. अच्छा, आपलं जोपर्यंत पाक होतो ना तोपर्यंत आपण रबडी करायला घेऊया, कारण रबडी थंड व्हायला वेळ लागेल. आणि हो, ही रबडी सुद्धा इन्स्टंटच आहे. तर त्यासाठी मी अगोदरच पॅन ठेवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, रबडी करण्यासाठी आपल्याला पॅन पसरट घ्यायचा आहे. का ते मी तुम्हाला सांगते. मी गॅस ऑन करून घेते. इथे मी 3 कप फुल फॅट दूध घेतलंय. आणि फुल फॅट दूधच घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत 1 कप मिल्क पावडर. ती आपण यामध्ये हळूहळू घालायची आहे आणि मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या नको व्हायला. आता आपण ही पूर्ण यामध्ये घालून घेऊया. आता आपण यामध्ये मिल्क पावडर टाकून घेतली आहे आणि ती छान मिक्स पण झाली आहे. याला थोडं बॉईल आलं ना की त्यामध्ये आपण आपलं बाकीचे जिन्नस यामध्ये घालणार आहोत. आता एकदा आपण आपल्या पाकाकडे सुद्धा लक्ष देऊया. साखर छान वितळत आली आहे. आता अशाच वेळेस आपण यामध्ये इलायची पावडर घालूया. अर्धा ते 1 चमचा. आता वेलची पावडर टाकल्यानंतर आपण याला एक 5 ते 7 मिनिटं उकळी आणून घेऊया आणि गॅस बंद करूया. आता आपण रबडीकडे वळूया. आता मी तुम्हाला म्हटलं होतं रबडीसाठी पसरट भांडं का घ्यायचं आहे. त्याचं रिझन असं की यावर जी पण मलाई जमते ना ती आपल्याला अशी कोपऱ्यामध्ये लावायची आहे. त्याला फोडायचं नाहीये. मलईला आपल्याला फेटायचं नाहीये आतमध्ये. आणि ही अशी साईडला लावून घ्यायची आहे. आता ही मलई जी आहे ती आपण छान पॅनच्या किनाऱ्याला लावून घेतली आहे. आपला पाक आता छान उकळलाय. आता मी गॅस बंद करते आणि गुलाबजाम करण्याची तयारी करते. सोबतच आपण एकदा रबडीकडे सुद्धा बघूया. वाव, याच्यावर छान मस्त मलाई सुद्धा जमत चालली आहे. आणि ती मी इथे साईडला लावते. आता एवढं उकळल्यानंतर आपण आता रबडीमध्ये बाकीचे जिन्नस घालणार आहोत. आता यामध्ये आपण घालूया अर्धा कप साखर. साखरेचे प्रमाण तुमच्या गोडीच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी इथे अर्धा कप घेते. आणि याच्यामध्ये मी घालणार आहेत कापलेले बदाम. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. आणि ते मी इथे घेतले 2 टीस्पून. ते आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर इथे 1 चमचा इलायची पावडर घेतली आहे, ती पण आपण यामध्ये घालूया. आणि आता एक छान मिक्स देऊया. आता आपण याला एक 5 ते 7 मिनिटं अजून उकळू देऊया. तोपर्यंत आपली रबडी सुद्धा घट्ट होईल.
आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण शॉर्ट्स बनवणार आहोत, त्यामुळे रबडी आपली फार घट्ट नकोय, एवढं मात्र एक लक्षात ठेवायचं आहे. जोपर्यंत आपली रबडी उकळते तोपर्यंत मी टेबल साफ करते आणि गुलाबजामचे बॉल्स तयार करून घेऊया. आलेच. चला, माझं टेबल तर क्लीन झालाय. आता एकदा आपण रबडीकडे वळूया बॉल बनवण्या अगोदर. वाव, आपली रबडी पण तयार झाली आहे. आता अशा वेळेस आपल्याला तूप घालायचंय, एक अर्धा चमचा. आणि केशर सुद्धा तुम्ही घालू शकता जर तुम्हाला टाकायचं असेल तर, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता मी तुम्हाला सांगते, आपण जी मलाई बाजूला लावली होती ना, ती आता आपल्याला यामध्ये काढून टाकायची आहे, जेणेकरून रबडी खाताना त्यामध्ये जे मलाईचे असे मस्त लम्स येतात ना, ते चवीला फार छान लागतात. दिसतंय तुम्हाला छान असं? आपली रबडी मस्त तयार झालेली आहे. रंग सुद्धा छान बदलला आणि त्याला एक स्मोकी फ्लेवर सुद्धा आलेला आहे. आता आपण ते बंद केले आणि ते बाजूला ठेवूया. आता मी बॉल तयार करायला घेते गुलाबजामुनचे. वाव, आपलं मिश्रण मस्त अगदी छान सॉफ्ट आणि नॉन स्टिकी आहे. आता आपण यांचे छोटे छोटे बॉल, अंगुरी बनवतो त्याच्यामुळे आपल्याला अगदी छोटे बॉल बनवायचे आहेत, कारण ते तळून अगदी फुलणार आहेत. त्यामुळे जो नॉर्मल साईज आहे गुलाबजामचा त्याचा अर्धा आपल्याला घ्यायचा आहे. आणि इथे माझे तयार झालेत छोटे छोटे गुलाबजामचा एक बॅच तयार केली आहे. आणि इथे बघा किती सॉफ्ट आणि अगदी नरम असे गुलाबजाम माझे तयार करून झालेत, त्याचे बॉल्स तयार करून झालेत. ते मी इथे ठेवते आणि पटकन कढई घेऊन येते आणि ही जी रबडी झाली आहे त्याला थंड करायला ठेवून येते. आलेच. मी कढई तर घेऊन आली आहे तेल टाकून. आपण याला शिफ्ट करून घेऊया इकडे आणि ही कढई मी यावर ठेवते आणि गॅस ऑन करून घेऊया. आता यामध्ये मी अगोदरच आपल्या गुलाबजामला जेवढं तळणाला तेल लागणार आहे तेवढं घातलंय. आता गरम होऊ देऊया. आपलं तेल आता गरम झालं, आपल्याला फार गरम करून घ्यायचं नाहीये. आता मी यामध्ये गुलाबजाम टाकते. आता तेल आपलं जास्त गरम न होण्याचं कारण की जेव्हा गुलाबजाम त्यामध्ये आतमधून होतील ना, ते आपोआप वरती येतील तेलावर. आणि आता हे दोन घालते. बघा, हलके होऊन आपले गुलाबजाम वरती आलेले आहेत. आता या वेळेस आपल्याला जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि आतमधून त्याला होऊ देऊया आपण. आपले गुलाबजाम आता तळून झालेत आणि रंग सुद्धा मस्त सोनेरी आलेला आहे आणि वरतून क्रिस्पी आणि आतमधून नरम. आता आपण हे गुलाबजाम आपल्या पाकामध्ये टाकूया. तुम्हाला दिसत असेल, आशीर्वाद गुलाबजामुन इन्स्टंट मिक्सचे गुलाबजामुन जे आहे ते पाकात अगदी लवकर सोक होतात. इतर वेळेस तसा फार वेळ लागतो, पण ह्या गुलाबजामुनला आपला कमीत कमी 30 मिनिटं लागणार आहेत सोक व्हायला. तोपर्यंत मी बाकीचे गुलाबजाम तयार करून घेते. आशीर्वादच्या गुलाबजामुन इन्स्टंट मिक्समध्ये असलेल्या मिल्क सॉलिड्समुळे आपले गुलाबजाम अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेलच आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. वा, क्या बात आहे. आतमधून सुद्धा अगदी नरम आणि मऊ लुसलुशीत झालेले आहेत. आता मी पटकन प्लेटिंग करायला घेते. आणि इथे माझी प्लेटिंगची तयारी पूर्ण झालेली आहे. पण तुम्हाला माहित आहे का, मी आशीर्वाद गुलाबजामुन इन्स्टंट मिक्स का वापरते? कारण की हे अगदी कमीत कमी वेळात तयार होतं आणि हो, बरेच दिवस असेच मऊ अगदी नरम गुलाबजाम आपले तयार राहतात. जेव्हाही वाटेल तेव्हा सर्व करा आणि खा. चला, आता प्लेटिंगची तयारी करूया. अगोदर मी इथे बदामाचे काप टाकते थोडे. आता आपण यामध्ये आपली रबडी टाकूया आणि रबडी छान थंड झालेली आहे. आपले शॉर्ट्स ग्लासेस तर भरून झालेत. आता मी बाउलमध्ये सुद्धा काढून घेते. आता आपली रबडी भरून झाली. आता आपण त्यावर गुलाबजाम ठेवूया. गुलाबजाम तर टाकून झालेत. आता आपण ड्रायफ्रुट्स टाकूया. हा, इथे माझं प्लेटिंग पूर्ण झालेलं आहे. आणि हो, या फेस्टिव्ह सीझनमध्ये आशीर्वाद गुलाबजामुन इन्स्टंट मिक्सनी 200 ग्रामवर 50 ग्राम हे फ्री देत आहे. तेव्हा दसरा दिवाळीला याचा लाभ घ्या आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांसोबत याचा आनंद घ्या. तर मी तर याचा दसऱ्याला आनंद घेणारच आहे, पण तुम्ही सुद्धा दसऱ्याचा आनंद आशीर्वाद गुलाबजामुन इन्स्टंट मिक्स सोबत नक्की घ्या. एकदा बनवा आणि मला कळवा कसे झालेत. आणि बघत राहा रुचकर मेजवानी. तुम्हा सगळ्यांना एकदा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.